दात खराब झाल्यावर तर ट्रीटमेंट आहेच अवेलेबल, पण दात खराब होऊ नये म्हणून काही अशी वेगळी ट्रीटमेंट म्हणूयात किंवा काही असे ऑप्शन्स आहेत का? प्रिव्हेंटिव्हमध्ये पण 2 प्रकारचे ट्रीटमेंट असतात. लहान मुलांचे जसे दात असतात, जिथे दिसतंय की मुलगा व्यवस्थित आपलं ओरल हायजीन मेंटेन नाही ठेवू शकत आहे, तर मग ते फिट अँड फिशर सिलंड्स म्हणून असतात, एक फ्लोराईड ॲप्लिकेशन्स असतात. हे दोन्ही पण एकदम लेस अग्रेसिव्ह आणि चाइल्ड फ्रेंडली ऑप्शन्स आहेत. आता एक असा पॅटर्न बघायला मिळतोय की लहान मुलं असू दे, मोठी माणसं असू दे, काहीतरी ऑन करायचं आणि मग जेवायला घ्यायचं आणि ते बघता बघता खायचं. ह्यामुळे सुद्धा दात खराब होतात. इतकं आपण संपर्कात ठेवतो जेवणला, आपल्या दातांच्या तितक्या लवकर कॅव्हिटीज लवकर होतात. नमस्कार, वेलकम बॅक टू देसी पॉड. आजकाल फिटनेस आणि हेल्थ विषयीचा अवेअरनेस आपल्या सगळ्यांचा खूपच वाढला आहे, पण छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण बऱ्याचदा दुर्लक्ष करतो. ते म्हणजे आपले दात. आपला दात जर एखाद्या वेळेला दुखायला लागला ना, तर अरे बापरे, एक तर प्रचंड त्रास होतो आणि प्लस भीती वाटते की डेंटिस्टकडे गेलं तर भयानक खर्च होईल आणि प्रचंड त्रास होईल. मग दात काढावं तर नाही लागणार ना, रूट कॅनल करावं लागलं तर काय, इम्प्लांट्स करावे लागले तर मग काय होईल, असे बरेच प्रश्न सतत आपल्याला पडत असतात. हे तर आपल्याविषयी झालं. आपल्या मुलांचे दात, आपल्या घरातल्या मोठ्या माणसांचे दात, त्यांची काळजी कशी घ्यावी हेही आपल्याला कळत नसतं. फक्त 2दा ब्रश केलं म्हणजे नक्की झालं का, की ह्याच्या व्यतिरिक्त पण आणखीन काही आपण करायला पाहिजे, असे बरेच प्रश्न असतात नाही का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये इन्व्हाइट केले डॉक्टर सायली मुलकलवार यांना. टूथ केअर बाय सायली या नावाने त्यांचं पिंपळे गुरवमध्ये क्लिनिक आहे. डॉक्टर सायली यांना 15हून अधिक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. त्यांना पडलेल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं त्या अगदी सोप्या भाषेत देत असतात आणि म्हणूनच त्यांच्याकडे जायला लहान मुलंसुद्धा घाबरत नाही, रादर कोणालाच भीती वाटत नाही. सो आपल्याला जे काही हे सगळे प्रश्न पडलेत ना, ह्याची सुद्धा सगळी उत्तरं आपण त्यांना विचारूयात आणि जाणून घेऊयात की छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आपल्या दातांची काळजी कशी घेऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या एपिसोडला. वेलकम टू देसी पॉड सायली मॅम. दातांशी रिलेटेड सगळे प्रश्न असतात आणि Yes. पेरेंट्सला म्हणा, स्वतःशी रिलेटेड म्हणा, लहान मुलांशी ॲक्च्युली खूप प्रश्न पडतात की आता बरोबर. इतक्या वेळेला दात घासले तरी पण प्रॉब्लेम आहेत. सो मला आज ना लहान मुलांशी रिलेटेड जास्त प्रश्न तुम्हाला विचारायचे बिंग अ आहेत. पॅरेंट आय कॅन रिलेट, बिकॉज कधी पण मी पण आपल्या मुलांना जेव्हा घेऊन जायची दवाखान्यात, त्याच्यानंतर घरी आल्यावरती मला बरेचदा असं वाटायचं की अरे हा प्रश्न सुटला, मग आपण ते विचारायला पाहिजे होतं. जर मी एकटी म्हणून मी कधी पण हो. एकटी जायला प्रिफरच नाही करायची. मी माझ्या हस्बंडला पण घेऊन जायची की तुम्ही पण 2 डोकं राहील तर मल्टिपल क्वेश्चन्स आपल्याला हो. विचारता येतील. तर कारण म्हणून, खरंच ना तुम्ही म्हणाल तसं होतं की आता हां. घरी आल्यावर आठवतं किंवा मग घरचे सजेस्ट करतात, तू हे नाही विचारलं, हां. मग असं झालं तर असं नाही होणार का? हो, हो. जसं की आता थांबा, नेक्स्ट व्हिजिटला जाऊ राईट. तेव्हा आपण तर मग डिस्कस आम्ही करू. बऱ्याचदा लिहून घेऊन जायचो तर प्रश्न. तर आय होप की जर ऑडियन्सचे असे काही प्रश्न असतील तर आय वुड बी एबल टू म्हणजे त्यांना नक्कीच. म्हणजे क्वेरीज त्यांच्या रिझॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. आपण मॅक्सिमम कृष्ण आज कव्हर करायचा प्रयत्न करूयात. मी तुम्हाला विचारणार आहे. Sure. खूप सारे ना कृष्ण असं डिसाइडेड म्हणजे विचारलंय सगळ्यांना की सगळ्यांनी सजेस्ट केलं की हे पण विचारा, ते पण विचारा. चालेल. आधीच आम्ही तुम्ही जर पाहिला असेल तर एक आमचा एपिसोड झाला होता हो, हो. डेंटिस्ट बरोबर. छान झाला होता तो पण. पण त्यांनी इतकं सगळं कव्हर केलंय, पण इतके अजून पण प्रश्न आहेत की म्हणलं की नाही, आणखीन एक एपिसोड करायलाच पाहिजे आणि बरोबर. स्पेशली लहान मुलांशी रिलेटेड तर खूप प्रश्न विचारायचे आहेत. येस येस. तर त्याला धरून मला तुम्हाला पहिला प्रश्न अगदी बेसिक विचारायचा आहे की टूथपेस्ट कुठली वापरायला पाहिजे? कारण मार्केटमध्ये एन नंबर ऑफ कंपनीज Yes. आहेत, त्यांच्या एका कंपनीच्या पण वेगवेगळ्या टूथपेस्ट असतात. बरोबर. तर त्याच्यात मी इंटरलेटेड 2 प्रश्न विचारेन. एक तर टूथपेस्ट कुठली वापरायला पाहिजे आणि जर लहान मुलांसाठी वापरायची आहे तर बऱ्याच घरांमध्ये असं असतं ना की लहान मुलांसाठी वेगळी मार्केटमध्ये टूथपेस्ट अवेलेबल जरी असली तरी घेतलीच जाते असं होत नाही. बरोबर. तर मग स्पेसिफिकली त्यांच्यासाठी ज्या प्रोडक्ट्स आहेत तेच वापरले गेले पाहिजेत की एखाद्या वेळेला चालतं की मोठ्यांची आणि लहानांची एकच कसं असतं असते? की मोठ्यांच्या आणि लहानांच्या टूथपेस्टमध्ये फरक एवढाच असतो की मोठ्यांची टूथपेस्टमध्ये फ्लोराईड असतो ओके. आणि लहान मुलांच्या याच्यात फ्लोराईड याच्यासाठी नसतो, कारण की बरेचदा लहान मुलांना ते एक स्वीटनर असं जे असतं त्याच्यामुळे ते बऱ्याचदा गिळतात वगैरे. अच्छा. तर त्याच्यासाठी त्याच्यात फ्लोराईडचं मात्रा थोडीशी कमी असते ओके. ॲज कम्पेअर्ड टू मोठ्यांच्या टूथपेस्टमध्ये. दॅट्स वाय ते, आणि शिवाय थोडं फ्लेवरफुल वगैरे ते
लहान मुलांची वगैरे हो. बनवण्याचा प्रयत्न करतात सो दॅट मुलांनी त्याला एन्जॉय करायला पाहिजे त्यांचा ब्रशिंग टाईम अँड ऑल. आणि शिवाय मोठ्यांच्या टूथपेस्टमध्ये मोर ऑर लेस सगळ्या याच्यात इन्ग्रेडियंट्स असतात बऱ्यापैकी. तर आता तुम्हाला पर्टिक्युलरली तुमच्या ओरल कॅव्हिटीमध्ये काय प्रॉब्लेम आहे म्हणजे त्या हिशोबाने तुमचे डेंटिस्ट तुम्हाला सांगतीलच की अच्छा. तुम्ही कुठली पेस्ट आयडियली वापरायला पाहिजे. तुम्हाला जर सेन्सिटिव्हिटी आहे तर तुम्हाला कुठली पेस्ट वापरायला पाहिजे, किंवा तुम्हाला कुठला गम्सचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही कुठली वापरायला पाहिजे. बरोबर बट आहे. मोर ऑर लेस सगळे इन्ग्रेडियंट सेम असतात. बट 60% ऑफ द टाईम आपलं ब्रशिंगचं जे काम असतं ते पेस्टच ब्रश करतो. ओके. हां, अँड द मोर ब्रशिंग इज मोर इम्पॉर्टंट अँड वी गिव्ह वेटेज फॉर ब्रशिंग टेक्निक रादर दॅन ऑन द टूथपेस्ट. ओके. आणि इट्स बरं. जस्ट अ मीडियम. टूथपेस्ट इज नथिंग बट अ मीडियम, की त्याच्याने आपल्याला जे फिरवण्याची आपली प्रोसिजर असते ती इझिली होते. अच्छा. हां, आणि त्याच्यामुळे आय वूड फोकस मोर ऑन वेटेज ऑन ब्रशिंग रादर दॅन ऑन टूथपेस्ट. ओके. हां, आणि पेस्ट पण अशी खूप नाही वापरायची. जसे ते मार्केटमध्ये असे आपल्याला ॲड्समध्ये हो, दाखवतात हो. ना, एकदम असं एस्थेटिक वाईज ते दाखवतात ना, सुंदर अशी पडायला पाहिजे. तर ती तशी नको पडायला. जो छोटंसं असं वटाणा एवढं पडलं तरी जे ओके. पेस्टवरती तेवढं इनफ सो असतं. तेवढं सफिशियंट आहे. Yes, yes. कम्प्लीट ब्रश भरून हां. प्रत्येक ब्रिसलला नाही, टूथपेस्टला. हां, नाही. जस्ट त्याला एक हे पडलं. नाहीतर ते बेसिनमध्ये हो. सिंकमध्ये पडतं आणि मग त्याचं Right. तेवढं काही यूज नाही आहे. सो म्हणजे इट्स वेस्ट इनफ. करणं त्याच्यासाठीच येते. इनफ असतं तेवढं त्याच्यासाठी. ओके. हां, आय वुड रिकमेंड की ब्रिसल्समध्ये पण जसं म्हटलं की सॉफ्ट ब्रिसल्स इज इन सॉफ्ट हार्डपेक्षा सॉफ्ट ब्रिसल्स ब्रश जो आहे तो वापरला गेला पाहिजे. येस येस. सो मी तर तुम्हाला विचारणारच होते की ब्रशमध्ये पण टाईप्स असतात की एक्स्ट्रा हो. सॉफ्ट मीडियम. आय थिंक हार्डवाले आता मिळत नाहीत, पण पूर्वी मला आठवतो आम्ही लहान हो. असताना मार्केटमध्ये येस अवेलेबल येस होते. येस येस. आणि ब्रशिंगचं जसं तुम्ही म्हटलं की किती वेळ म्हणजे किती करायला पाहिजे म्हणजे हो. तर 2दा तर करायचंच, एकदा सकाळी आणि रात्री झोपण्याच्या आधी. आणि किती वेळमध्ये 2 मिनिटात खूप लोक खूप वेळ घेऊन बसतात त्याला असं. हो, हो. तर ते तसं न करता फक्त 2 मिनटं इज मोर दॅन इनफ. अच्छा. हां, ओके. आणि टेक्निकमध्ये असतं की आडवं नाही घासायचं असतं. अच्छा. हां, त्याला असं सर्क्युलर मोशनमध्ये फिरवायचं असतं. बरं. आणि हार्ड ब्रशिंग न करता ते म्हणजे एकदम फेदर अच्छा. फोर्स लावूनच करायचं असतं. सो त्यांनी म्हणजे जसं आपले क्लीन दात आपण होतं. कापडावरती ब्रश असतो त्याच्यासारखे नसते घालून. कपडे घासल्यासारखं नाही तसं नाही करायला पाहिजे. इझिली. येस येस येस. ओके. तसं सो करायला पाहिजे. त्याच्याने त्रास म्हणजे आणखीन दात खराब होतात. जितकी Yes. जास्त तुम्ही घासाल तितके. येस, इनॅमल असतं ना आपल्या हो, राईट. टीथमध्ये, ते ग्राइंड होतं. तर त्याच्यानी मग बरेच प्रॉब्लेम्स येतात इन ओके. फ्युचर. तर त्याच्यासाठी इट्स बेटर की टू यूज सॉफ्ट ऑर मीडियम ब्रिसल्स टूथब्रश. अच्छा. हां, नॉट मोर दॅन 2 मिनिट्स. ओके. हां. तर आपण टूथपेस्ट बद्दल बोललो. जसं तुम्ही म्हणालात की टूथपेस्ट इज जस्ट अ मीडियम. तुम्ही Yes. कसं ब्रशिंग करताय त्यावर तुमच्या दातांची हेल्थ डिपेंड करते. बरोबर. पण मग कुठलीही जरी म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या टूथपेस्ट ट्राय करून सुद्धा काही काही लोकांच्या तोंडाचा खूप घाण वास येतो. हो. तर मग असं का होतं? जसं तुम्ही म्हणता की वास तर एक डिफरंट टॉपिकच आहे ऑल टुगेदर. ओके. हॅलिटोसिस म्हणतात आमच्या टर्म्समध्ये त्याला. अच्छा. तर इट ऑल डिपेंड्स की त्याच्यातही असतं की वास येण्यासाठी खूप हे असतात म्हणजे काय म्हणतात त्याला की रिझन्स. की एक तर असतं की तुमचं प्रॉपर तुमच्या दातांमध्ये किती गॅप्स आहेत, कॅव्हिटीज आहेत. बरं. जर तिथे अन्नसाठा असेल, हम्म. तिथे साठलेलं अन्न असेल तर इट विल नथिंग बट तिथे बरेच बॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी होते आणि मग त्याच्यामुळे पण स्मेल येतो. अच्छा. आणि गॅप्स असतात तर तिथे त्यामुळे फूड लॉजमेंट्स आणि हे सगळं असल्यामुळे किंवा टंग क्लिनिंग असेल प्रॉपरली ओके. तर त्याच्यामुळे पण वास येऊच शकतो. अच्छा. आणि जर बऱ्याच लोकांना ॲसिडिटीचा वगैरे पण प्रॉब्लेम हो, असतो हो. तर आणि आपलं ओरल कॅव्हिटी याच्याशी पण नाकाशी पण कनेक्टेड असते. तर अच्छा. ज्यांना याचा प्रॉब्लेम असतो थ्रोट इन्फेक्शन्स वगैरे तर त्याच्यानी पण वास ओ, येतो. अच्छा. तर त्यामुळे दीज आर वन ऑफ फ्यू रिझन्स की ज्याच्यानी आपल्या तोंडात वास येऊ शकतो.
ओके. हां. कारण की जनरली असं ना आपण ऍड्स मध्ये जे बघतो की फ्रेशनेससाठी ही टूथपेस्ट सो ब्रश केल्यावरती तुम्हाला थोडा वेळ फ्रेश वाटतंच, Right. असं नाही आहे की नाही वाटणार. बट थोड्या जास्त वेळ फ्रेश तेव्हाच वाटणार जेव्हा आपलं खरी ओरल कॅव्हिटी विल बी फ्री ऑफ ऑल द बॅक्टेरियाज अँड बरोबर. त्यामुळे क्लीन जेवढं राहील, जेवढं सलायव्हेशन होत राहील, तर बरोबर त्यामुळे आहे. जेवढं आपण पाणी पित राहू दॅट विल बी, त्याच्याने आपण जास्त फ्रेशनेस फील करतो अच्छा. याच्याने. आता ना लहान मुलांचं मी जसं म्हटलं होतं की मला त्यांच्याशी रिलेटेड जास्त प्रश्न विचारायचे आहेत. बरोबर. तर बेस्ट फीडिंग आणि बॉटल फीडिंगनी पण दात खराब होतात? हो हो. म्हणजे तोपर्यंत तर लहान मूल म्हणजे जस्ट लिक्विडच आहे, चाललंय, सॉलिड फूडवर पण शिफ्ट नाही झालंय आणि जस्ट त्यांचे येतातच असतात दात तोपर्यंत. बरोबर. तरी बऱ्याच लहान मुलांचं ॲक्च्युली कसं बाळांचं असतं की पाहिलंय. बऱ्याचदा US मध्ये वगैरे काय असतं की फर्स्ट म्हणजे फर्स्ट व्हिजिट टू अ डेंटिस्ट इज ऑलवेज ॲट 6, जेव्हा फर्स्ट पहिलं दात येतो. अच्छा. हां, ओके. तर अराउंड 1 इयर ऑर सो, म्हणजे डिपेंड कधी येतो, पण तरी त्या रेंजमध्ये होतं. आणि ते म्हणजे असा डॉक्टर्स पण गाईड करतातच की आफ्टर एव्हरी फीड म्हणजे क्लीन ठेवायला पाहिजे. म्हणजे आता लहान मुलांचे तर येतातच ब्रशेस, पण जसे एकदम बेबीज वगैरे असतात हो. तर त्यांना काय असे कापड एक ठेवायचं असतो स्वच्छ, अच्छा. त्याच्याने आपण त्यांचं जसं फीड झालं त्याच्याने क्लीन करून टाकायचं. पण बरं. आपण बरेचदा तसं फॉलो नाही करत. नाही तर केलं जात. त्यामुळे दूधमध्ये काय असतं, शुगरच असतात ना शेवटी. हो, तर हो. शुगर जितकं कॉन्टॅक्टमध्ये असतो आपल्या टीथच्या, तेवढं मग ते त्याला म्हणजे जेवढा कॉन्टॅक्टमध्ये येऊन मग ते नर्सिंग बॉटल केरीज म्हणतात त्याला, जे बॉटल अच्छा. केरीज वगैरे, ओके. तर ते पण आपल्याला दिसतं त्यामुळे जास्त मुलांच्या केसेसमध्ये. मग मग आईवडिलांना तोच प्रश्न पडतो की मी तर हो. माझ्या मुलाला काही चॉकलेट पण नाही देत, राईट. मी काहीच पण नाही देत, मग का बरं त्यांना कॅव्हिटीज होतात? हो, मग ते हो, हो. बरेचदा प्रश्न म्हणजे विचारतात ते लोक की हा तर चॉकलेट पण नाही खात मुलगा, त्याला स्वीट्स पण नाही आवडत, बरोबर आहे. मग काहीतरी असतात ना रिझन्स की हो. का व्हायला पाहिजे कॅव्हिटीज. मग तेच त्यांना नाही माहिती असतं की हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत जसं प्रोसेस्ड फूड, हो, हो, तर हो. ते त्याच्यानी पण होतात म्हणजे कॅव्हिटीज. ओके. हां, आणि लाईक एव्हरी टाईम जसं खाल्ल्यावरती प्रॉपर गार्गलिंग करणं, असं पाणी पिणं, त्याच्यानी इट हेल्प्स म्हणजे टू सेल्फ क्लीन्स द टूथ. राईट. सो ह्या सवयी लहान मुलांना असल्याच पाहिजे की 2दा ब्रशिंग तुम्ही करायचंय आणि प्लस प्रत्येक वेळा खाल्ल्यावर खाऊन झालं तुमचं हां, जेवण तर झालं की पाणी gargling. ॲटलिस्ट पाणी तरी जसं आपण पितो तर ते स्विशिंग मुवमेंट करून असं करून गार्गल करून मग पिऊ शकतात तसं. ओके, ओके. हां, सो कारण दॅट ते क्लीन होईल येस, थोडंसं. येस, येस. म्हणजे आपण जर घरी राहू तर आपण व्यवस्थित क्लीन करू शकतो. पण जर आपण आता कुठे बाहेर वगैरे हो, असलो हो. तर मग आपण एवढं कॉन्शियस न करता नुसतं पाणी जरी पिताना त्याला क्लीन ठेवलं तरी ते इट्स इनफ. अच्छा. हां, ग्रेट. तसं. आणि दुधाचे दात जे असतात लहान मुलांचे ते साधारणपणे कधीपर्यंत पडतात? मी असं कशासाठी विचारते की इनफॅक्ट मी माझ्या केसमध्ये म्हणेल की माझं पण दातावर दात आलेले आहे. हां, म्हणजे माझा आय थिंक लास्ट दात मी ग्रॅज्युएट झाल्यावर वगैरे पडला असेल. तर बरोबर. इतकं दिवस ते होतं. हो, हो, आता हो. त्यावेळेला डेंटिस्टकडे जाऊन काढून का नाही घेतला ती सगळी आता गेली पास्ट येतो. पण तुम्ही काय सांगाल की जर असं कोणाचं होत असेल तर काय करायला पाहिजे? सगळ्यात आधी तर मी सगळ्या पेरेंट्सला हेच सांगेन की आधी जितकं अर्ली आपण मुलांना नेऊ डेंटिस्टकडे, एकतर दुखण्याच्या अगोदर नेलं तर एक त्यांच्या मनात एक तो डेंटिस्टचा जो फिअर असतो हो. तर तो कमी होईल. म्हणजे कारण की कसं दुखण्यानंतरच डेंटिस्टकडे नेल्यावरती मग त्या प्रोसिजर थोड्याशा अग्रेसिव्ह असतात. हो. आय हो. वोंट डिनाय इट, पण त्या थोड्याशा अग्रेसिव्ह असतात. मग नाही म्हटलं तरी त्यांच्या मनात कुठेतरी कॉन्शियसली एक भीती निर्माण होते. हो. तर मग जितक्या तुम्ही अर्ली स्टेजला न्याल मग ते तितकं प्रिव्हेंट होतात ना गोष्टी. राईट, आणि मग त्या राईट. तितक्या अग्रेसिव्ह पण नसतात आणि पेनफुल पण नसतात अँड दे विल बी हॅपी टू कम विथ यू. ओके. तर मग आणि मग ते तुम्हाला नोटीस नाही झालं तरी मग डेंटिस्ट तुमच्या नोटीसमध्ये आणेल ना बरोबर की आहे. हेअर मिल्क तिथे पडायला पाहिजे, आता याची वेळ झालेली आहे पडायची, राईट. किंवा मग ते त्यामुळे आणि ते सुचवतील तुम्हाला की काय करायला पाहिजे बाबा, की मग Actually. मग तसं मग आपण फर्दर त्याचं करू शकतो. बरोबर आहे. म्हणजे जसं बऱ्याच पेरेंट्सला माहिती नसतं की 6 वर्षातच मुलांचे मिल्क टीथ पडायला सुरुवात, म्हणजे नवीन परमनंट टूथ यायला सुरुवात होते. ओके, ओके. ते खूप तर पेरेंट्स येतात ते म्हणतात नाही हे त्याचे हेच दात आहेत. म्हणजे अच्छा. हो हे नाही, त्यांना तेव्हा पण जेव्हा आम्ही सांगतो
तेव्हा सुद्धा त्यांना बरेचदा विश्वास नाही होत, नाही होऊच नाही शकत, हे त्याचे मिल्क टूथच आहेत, अजून नाही त्याचे आलेच नाही आहेत. म्हटलं नाही नाही ते आले आहेत, हे नवीन आहेत ना आलेले, ते खराब झालेले आहे. मग त्यांना असं ती रियालिटी एक्सेप्ट करायला पण खूप वेळ लागतो. अरे बापरे. हां, मग नंतर मे बी मग ते एक्सेप्ट केल्यानंतर मग कुठे तर ट्रीटमेंट ऐकायला ते उत्सुक असतात. पण तोपर्यंत तर त्यांना एक धक्का जो बसतो ना, हो. तोच लागलेला असतो. तर आम्ही म्हणून जे येतात अर्ली दाखवायला 6 to 8 इयर्सच्या रेंजमध्ये जरी मुलं असतात, तर मग मी तर सगळ्या पेरेंट्सला सांगते की हे बघा, हे त्याचे परमनंट टूथ आहे, ओके. हे खराब नका होऊ देऊ, हे त्याला आयुष्यभर कारण चालणार आहेत. ऍक्च्युली हां, आता मिल्क टूथ पडतील आणि मिल्क टूथचे पण त्याचे रिझन्स असतात, की असं नाही आहे की देवानी मिल्क टूथ दिले दुसरे म्हणजे सेट हो. ऑफ, तर आपण त्याला खराब करायला पाहिजे किंवा काय. पण जसं मिल्क टूथ असतं तर मिल्क टूथचे रिझन्स असतात. बरेच पेरेंट्स काय म्हणतात की अरे मिल्क टूथचे आहेत, कशाला त्याच्यावरती आम्ही पैसे खर्च हो, करायला मी पाहिजे. आता तुम्हाला तेच म्हणणार होते की म्हणजे जर ते दात पडणारच आहेत तर हां. मग कशासाठी इतकं ना, की ठीक आहे दादा बरोबर. पडणारच आहे, सोडून दे, नवीन येईल तेव्हा बघू. हो हो, नाही खूप पेरेंट्स मग त्याच्यावरती का पैसे खर्च करायचे, हो. किंवा मग काय त्याच्याने काय मिळणार आहे, म्हणजे उगाच यांना पैसे उकळायचे आहेत किंवा काय, असं बरेच लोकांची अशी धारणा असते. पण तसं नसतं. म्हणजे मिल्क टूथ च्या खालून परमनंट टूथ येणार असतो. बरोबर. तर जो वेळेच्या आधीच तो पडला तर तो येणारा दात कुठून वेडावाकडा येऊ शकतो. हो, मग नंतर हो. तेच ऑर्थोचे ट्रीटमेंट राईट करा किंवा काय, तर त्याच्यामुळे त्याची वेळ आल्याशिवाय तो पडला नाही तर मग ते म्हणजे पडायलाच पाहिजे. म्हणजे तो त्याच्या वेळेच्या अगोदर पडला तर मग आजूबाजूचे दात पण शिफ्ट होतात. बरोबर बरोबर. तर त्यामुळे मग अच्छा. ती जी आपली तोंडातली जी रचना असते ती पूर्णच खराब होऊन जाते. त्याच्यासाठी अच्छा. इट्स इम्पॉर्टंट की ते त्याच वेळेला पडतील. ओके. म्हणून ती आपल्याला ते जे त्यांचं इरप्शन टाईम आहे ते आपल्याला फॉलो करायलाच लागतं आणि म्हणूनच ते इम्पॉर्टंट असतात. अच्छा. हां, आणि मग ती जो 8 to 12 इयर्सचा जो फेज असतो, मिक्स डेंटिशन म्हणतात त्याला, म्हणजे ज्याच्यात लहान मुलांचे मिल्क टूथही असतात आणि परमनंट टूथही असतात तोंडात, तर त्यामुळे ते फॉलो करायला खूप गरजेचं असतं. आणि ओके. शिवाय कसं असतं, लहान मुलांमध्ये बऱ्याच हॅबिट्स असतात, हम्म. तर ते पण जर तुम्ही डेंटिस्टकडे घेऊन गेले तर दे कॅन पॉइंट इट आउट अच्छा. की हां, म्हणजे जसं थंब सकिंग म्हणा हो हो. किंवा मग टंग थस्टिंग म्हणजे जीभ जी असते ती आपण युजली आपली जीभ वरती टाळूला राहायला पाहिजे. पण खूप मुलांना अशी जीभ अशी दोन दातांच्या मध्ये हे करायची सवय असते. तर त्याच्यामुळे आपल्याला न कळत हे हॅबिट्स असतात, त्याचे परिणाम दातांच्या रचनेवर होतात. बरोबर. आणि मग ते स्पेसिंग होतं, मग समोरचे दात वरचे दात बाहेर येतात. हो, तर हे असे बरेच प्रॉब्लेम येतात. बरोबर आहे. हां, तर ते जर तुम्ही अर्ली दाखवले तर मग ते लवकर डेंटिस्ट त्याच्यावरती तुम्हाला काहीतरी सुचवू शकतो. म्हणजे त्याच्यावरती आपल्याला काय करता येईल, त्यांच्या हॅबिट ब्रेक होतील. आणि मग ते हॅबिट्स नंतर इन फ्युचर शिवाय सायकोलॉजिकल इम्पॅक्ट पण करतात ना मुलांवरती. हो हो हो. म्हणजे ते तर आहेच त्यांना आहे. एक म्हणजे मुलांना असं वाटतं की म्हणजे एक तर त्यांना करायचं असतं, म्हणजे थंब सकिंग म्हणा, स्कूल क्लासमध्ये मग मुलं चिडवतात, हो. मग त्यांना असं वाटतं की हसतात, मग ते ट्राय टू अवॉइड इन गोईंग इन क्राऊड. ऑलरेडी ही जनरेशन जी आहे म्हणजे त्यांना तसंही क्राऊड नकोच आहे. हो. दे वॉन्ट टू बी आयसोलेटेड, Right, रिमेन right. आयसोलेटेड. आणि मग दे गेट अनादर चान्स की नको मला नाहीच जायचं आहे, हो. मला इकडे गॅदरिंग्स अवॉइड करायचे आहेत किंवा बरोबर मला आहे. मुलांसोबत खेळायचं नाही आहे. तर ते एक प्रॉब्लेम असतो. आपण हे सगळं बोलतोय तर त्याच्यानं आय थिंक ट्रीटमेंट वगैरेवर तर आपण येऊच यात. हां, हां. विचारेनच तुम्हाला काय काय आहे ते. पण लहान मुलांचे दातांमध्ये जास्त इश्यू होतो बिकॉज ते स्वतः करत नाहीत, त्यांना तितकी सिव्हिरिटी हां, कळत नाही. ब्रशिंग बरोबर. किती वेळेला करायला पाहिजे, नीट करायला पाहिजे त्यांना. दॅट्स वाय आम्ही सांगतो की ॲटिट्यूड. त्याचं आम्ही पण तेच सांगतो की म्हणजे खूपदा आईवडील म्हणतात की तुम्ही याला सांगा, तुमचं ऐकेल. राईट हां, राईट की राईट. तुम्ही सांगा त्याला की दोनदा ब्रशिंग करायला, की तो चॉकलेटच खातो किंवा ते. तर मी म्हटलं तुम्ही करता का? त्यांच्या आईवडिलांना विचारतो आम्ही, तुम्ही करता का? तर ते म्हणतात नाही, आम्ही नाही करत. म्हणजे ते म्हणतात की हे आम्हाला का म्हणताय, आम्ही याला यांच्यासाठी घेऊन आलेलो, हे आमच्यावरती पण कसं मुलं म्हणजे आईवडिलांनाच हे करतात ना, त्यांना ते बरोबर आहे. रोल मॉडेल्स असतात. बरोबर ते आहे. करतील तर म्हणजे तर मुलांना दिसतं ते की ते हो. किती इम्पॉर्टन्स देतात या गोष्टींना, आणि मग तेच करतात. मग दॅट्स वाय वी से की तुम्ही फॅमिली ब्रशिंग करा. ओके. हां, म्हणजे सुरुवातीला
ते केलं ना तर मग तशीच सवय लागते. मग त्यांना बरोबर आहे. कुठेतरी एक त्यांच्या आपल्या मेमरीत येऊन जातं की आज आता ते ब्रशिंग झालेलं आहे, आता टाइम झालेला आहे. बरोबर आहे. आता आमचे मुलं करतात. आता पहिले आम्हाला मागे लागायला लागायचं, पण हो. आता नाव दे आर व्हेरी प्रिटी मच यूज सवय टू इट. छान लागली आहे. तर त्यामुळे आता ते थोडंसं ते झाले यूज टू. अच्छा. मला असं म्हणायचं होतं, विचारायचं होतं, की प्रिव्हेन्शनसाठी काही ऑप्शन्स आहेत का? म्हणजे येस, की दात खराब झाल्यावर तर ट्रीटमेंट आहेच आहे बरोबर. अवेलेबल, पण दात खराब होऊ नये हां. म्हणून काही अशी वेगळी म्हणजे ट्रीटमेंट म्हणूयात किंवा काही असे ऑप्शन्स आहेत का? येस. तर कसं असतं, प्रिव्हेंटिव्हमध्ये पण 2 प्रकारचे ट्रीटमेंट असतात. अच्छा. एक तर लहान मुलांचे जसे दात असतात, तर जिथे दिसतंय की जो मुलगा व्यवस्थित आपलं ओरल हायजीन मेंटेन नाही ठेवू शकत आहे, तर मग ते पिट अँड फिशर सिलंट्स म्हणून असतात, एक फ्लोराईड ॲप्लिकेशन्स असतात. ओके. ह्या 2 ट्रीटमेंट मॉडॅलिटीज असतात. तर त्याच्यात पिट अँड फिशर पण हे दोन्ही पण एकदम लेस अग्रेसिव्ह आणि चाइल्ड फ्रेंडली ऑप्शन्स आहेत. बरं. म्हणजे मुलांना त्याचा काहीच प्रॉब्लेम होत नाही अच्छा, आणि त्रास काही काहीच नाही, त्रास pain होत काही नाही नाही. त्याचा. म्हणजे त्याच्यात काय असतं की त्याच्यात पिट अँड फिशर म्हणून असतात, त्याच्यात आपण जे मिल्क टीथ असतात हम्म. ते त्याच्यात त्याचे गड्डे असतात दातांमध्ये हो. किंवा रफ सर्फेसेस, त्याला आपण स्मूथ करून टाकतो. बरं. आणि जे फ्लोराईड ॲप्लिकेशन्स वगैरे असतात ते वर्षातनं आपल्याला 2दा किंवा 3दा डिपेंडिंग ऑन द अगेन व्हिजिट टू अ डेंटिस्ट की किती गरज आहे बरोबर आहे. याच्याने आपण डिसाईड करून सांगतो त्यांना की आता तुम्हाला आता एवढी गरज आहे अच्छा. किंवा नाही आहे गरज, तर मग नाही पण सांग. म्हणजे तो करत आहे मुलगा व्यवस्थित ब्रशिंग, आणि त्यामुळे मग त्याच्यानी मग डेंटिस्ट सांगतात. बट दीज आर द प्रिव्हेंटिव्ह की त्याच्यानी फ्लोराईड ॲप्लिकेशन्स स्ट्रेंथन्स द टूथ, तर Right. मग त्याच्यानी लेस प्रोन टू कॅव्हिटीज असतात. अच्छा. हां. आणि शिवाय मग ते खाण्यापिण्याच्या सवयींवर वगैरे पण असतं. बरोबर आहे. हां, तर त्याच्यासाठी कॅव्हिटी होणे वगैरे त्याच्यावरती पण बरंच निर्भर पण असतं त्यामुळे. आणि हे जे फ्लोराईड ऍप्लिकेशन बद्दल जे तुम्ही आता सांगितलं, हे हं. मोठे लोकांच्या बाबतीत पण असतात, करता मोठ्यांच्या येतं? ह्याच्यातही असतात. ओके. येस. म्हणजे ते त्यांच्या केसमध्ये पण तसंच असतं की ट्रेज ॲप्लिकेशन करून आपण जिथे दिसतंय की ज्यांना मल्टिपल सर्फेसेसमध्ये कीड लागू शकते किंवा चान्सेस आहेत, तर त्यांचे आपण ट्रेजनी करू शकतो. फ्लोराईड वॉर्निश किंवा फ्लोराईड जेल्स वगैरे असतात, त्या आपण अप्लाय करतो. ओके. हां, त्याच्यानी कमी होतं, म्हणजे प्रमाण कमी होतं. पूर्ण जे झालेले कॅव्हिटीज आहे त्याचं तर त्याला प्रॉपर कॅव्हिटीचं सिमेंट्स भरावे लागतात. ओके. पण जे इट्स लाईक अ प्रिव्हेंटिव्ह मेजर, अच्छा. अजून व्हायला नको. हो बरोबर हां, आहे. तर की जे झालंय तिथपर्यंत ठीक आहे, हां. आणखीन दात नको खराब राईट व्हायला राईट म्हणून. राईट. म्हणजे कारण बरेच लोक म्हणतात ना, मी आत्ताच झालं, मग आता हो. मला परत का झालं. हो. हां, तर त्याच्यासाठी ते असतं. अच्छा. आणखीन ना आपण मिथ्सबद्दल जर बोलायचं झालं तर दातांशी रिलेटेड ना खूप असतं, प्रत्येकाचे एक मिथ्स असतात किंवा काही गोष्टी म्हटल्या हो, जातात हो, हो. मार्केटमध्ये, की जसं तुम्ही सतत क्लिनिंग केलं किंवा स्कॅल्पिंग पॉलिशिंग केलं, स्केलिंग. हां, स्केलिंग पॉलिशिंग केलं तर त्यांनी दात ढिले पडतात हां. किंवा असं खरंच काही आहे की it's a हो, myth? म्हणजे हा प्रश्न तर खूप लोक येऊन विचारतात आम्हाला. म्हणजे स्केलिंग आम्ही जेव्हा सजेस्ट करतो की तुम्हाला एकदा वर्षातनं एकदा स्केलिंग करायला पाहिजे किंवा, तर मग बरेच लोक म्हणतात नाही. म्हणजे त्यांनी ऑब्व्हियसली तिसऱ्याकडनंच ऐकलेलं असतं ना हो. की माझे दात ढिले झाले किंवा काय झालं, पण तसं नसतं. अच्छा. म्हणजे स्केलिंग म्हणजे काय असतं, इट्स अ ओरल प्रोफायलॅक्सिस. म्हणजे तुम्ही वर्षातनं एकदा क्लीन करता. जसं आपण कार घेतो नवीन, हो. तर कार घेतल्यावरती जोपर्यंत आपण मेंटेन नाही ठेवणार, तर तुम्ही कितीही महागाची कार घ्या, मग जोपर्यंत तुम्ही मेंटेन नाही ठेवणार ती चांगली चालणारच नाही. तसं हो. दातांचं ते एक मेंटेनन्स प्रोग्राम आहे असं समजा. अच्छा. हां, ओके. तर त्याच्यात आम्ही स्केलर असतो आमचा, तर तो तेवढ्या पाण्याच्या व्हायब्रेशननी ते क्लीन होतं, तर त्याच्याने दात कसे ढिले होतील. आणि ओके. शिवाय मी त्यांना हेच म्हणते की जर त्याच्याने दात ढिले झाले असते, तर ते इन्स्टिट्यूशन्स कॉलेजेसमध्ये शिकवलंच का असतं ना. तर ते बऱ्याच लोकांना असं वाटतं की नाही, आमचे दात ढिले होतील. पण काय असतं, त्या लोकांची ज्यांचे झालेले, म्हणजे का त्यांचं पण एक रिझन आहे की त्यांच्या तोंडात थोडे थर वगैरे असतात, तर त्याला आपण टार्टर किंवा कॅल्क्युलस असं म्हणतो. अच्छा. तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की ते त्याच्यामुळे त्यांचे मजबूत होते दात, पण ते जेव्हा आपण क्लीन करतो ते सगळं निघून जातं. तर त्यामुळे त्यांना थोडे लुजन वाटायला लागतात.
लूज बरोबर झाल्यासारखे आहे. दात वाटतात आणि मग त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की अरे आता माझे यांनी हो. ढिले करून टाकले किंवा म्हणजे काय. XYZ ट्रीटमेंट मी केली येस आणि पण त्यांनी झालंय हे. येस आणि ते काही चांगलं नसतं ना आपल्या तोंडात म्हणजे जे हो. साचलेलं असतं ते डिपॉझिट्स ते चांगलं नसतं ते ओरल हेल्थ किंवा गम्सच्यासाठी बरोबर आहे. इट्स बॅड ओनली. आता ना मला तुमच्याशी फूड हॅबिट्सबद्दल बोलायचं आहे, की लहान मुलांचं बद्दल आपण केव्हाचं बोलतोय त्यांच्या दातांबद्दल. तर त्याच्याशी रिलेटेड मला 2 प्रश्न विचारायचे आहेत. एक म्हणजे कुठले फूड अव्हॉइड करायला पाहिजे, दात चांगले ठेवायचे असतील तर? आणि खाण्याची पद्धत, म्हणजे तर बरोबर. काय खावं आणि कसं खावं? ओके. सगळ्यात आधी तर जसं असतं की आजकालची लाईफस्टाईल अशी आहे की मुलांना खूप इझिली सगळ्या वस्तू ॲक्सेसिबल आहेत. कुठल्या पण जसं ज्या गोष्ट आपल्याला खूप स्ट्रगल करावी लागायची, हो. म्हणजे एक साधं ब्रेडचं पॉकेट पण आपल्याला खूप म्हणजे जे प्रोसेस्ड वस्तू आहेत हो. त्या आपल्याला खूप इझिली मिळत नव्हत्या. म्हणजे बरोबर. मला असं वाटतं आहे जिथे माझं घर होतं तिथे जे ब्रेडचं पॉकेट तो एक माणूस फिरायचा असा ब्रेडचा पॉकेट घेऊन, तर त्याला ट्रॅक करावा लागायचा आम्हाला. तेव्हा जाऊन आम्हाला तर ब्रेडचं पुडं मिळायचं आणि किंवा मग कुठल्या दुसऱ्या शहरात जाऊन आणावं लागायचं. आता ते केस नाही आहे. हो. तर असे जे सुपर प्रोसेस्ड फूड्स वगैरे आहेत तर त्याच्यामुळे आपल्याला आजकालची मुलं आर मोर प्रोन टू गेटिंग मोर कॅव्हिटीज बिकॉज ऑफ दॅट रिझन. ओके. आणि मोर बर्थडे पार्टीज आणि हे सगळ्या पण गोष्टी आहेतच वेअर वी कॅन नॉट मॉनिटर देम. तर पण घरी तर नॉर्मल डाएट आपण ठेवू शकतो अँड फ्रिक्वेंट रिन्सिंग विथ वॉटर इज इम्पॉर्टंट. ओके. तर ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत आणि बाकी 2दा ब्रशिंग त्याच्यानी वी कॅन कंट्रोल ॲज मच ॲज पॉसिबल. आणि वन मोर पॉईंट आय हॅव टू ॲड मोर फायब्रस फूड टू देअर डाएट. ओके. लाईक जसं गाजर म्हणा किंवा असं आणि ॲपल पण कसं आपण मुलांना कट करून देतो. हो, हो. आपण पेरू तोडायचो झाडांवरती चढून किंवा हो. या जनरेशनला अगेन ते एक्सपोजर नाही आहे. नाही. तर त्यामुळे ते सगळ्या गोष्टी पण आल्याच की जसं फ्रुट्स म्हणा ते डायरेक्टली खाल्लं तर चांगलीच गोष्ट आहे. ज्यूस वगैरे करून हां, ज्यूस स्पेशली Avoid करायला अवॉइड पाहिजे. करायची. डायरेक्ट शुगर कॉन्टॅक्ट असतो दातांमध्ये. ओके. तर ते इन्स्टेड ऑफ दॅट यू कॅन गिव्ह जसं एंटायर ॲपल टू ईट. म्हणजे डायरेक्टली खाल्लं तर वेल गुड, मग कट करून तर लास्ट ऑप्शन आहेच ते. म्हणजे त्याच्यात फायब्रस फूड आलेच तुमचे गाजर, काकडी हे सगळं ज्याच्यानी मोर सलायव्हेशन त्याच्यानी सेल्फ क्लिन्झिंग ॲक्शन होतं दातांचं आणि दातं लवकर म्हणजे क्लीन होतात त्याच्याने. आता एक असा एक पॅटर्न बघायला मिळतोय की स्क्रीन बघूनच बघता जेवण Yes. करणं, म्हणजे आता मी त्याच्यावरती बोलणारच होते. लहान मुलं असू देत, मोठी माणसं असू देत, काहीतरी बरोबर. ऑन करायचं आणि हां. मग जेवायला घ्यायचं आणि ते Right. बघता खायचं. तर Right. ह्यामुळे सुद्धा दात खराब होतात. येस. कसं असतं की जसं आता खूपदा आम्हाला असं बघायला मिळतं की लहान मुलांना घेऊन येतात पेरेंट्स आणि मग त्यांची कॅव्हिटीज युजली कसं ती आपण करून जेव्हा चेक करतो ते त्या सर्फेसेसमध्येच दिसतं आणि त्या आईवडिलांना तिथेच दिसणार ना. हो. पण ते कॅव्हिटीज जिथे ते घास ठेवतात गालात तिथे जास्त बघायला मिळतात त्या कॅव्हिटीज. अच्छा. हां, तर मग आम्ही तेव्हा त्यांना विचारतो की हा स्क्रीन बघून जेवण करतो का वगैरे. तर ओके. मग ते म्हणतात हो का. मग म्हटलं की हे सगळ्या कॅव्हिटीज त्याच्याचमुळे झालेल्या आहेत वगैरे. अच्छा. कारण की जितकं आपण संपर्कात ठेवतो बरोबर त्या आहे. म्हणजे घास किंवा जेवणला आपल्या दातांच्या तितक्या लवकर कॅव्हिटीज लवकर होतात. हां, दॅट्स वाय त्यांना स्क्रीन तुम्हाला जर द्यायचंच आहे तर ते तुम्ही नंतर द्या. त्यांना म्हणा की तुम्ही आधी जेवण संपवा आणि मग तुम्हाला स्क्रीन बघायचं असेल त्याच्यानंतर तुम्ही स्क्रीन बघा. कारण की कारण त्यांचं लक्षच नाही राहत ना जेवताना म्हणा. बरोबर आहे. तर मग ते तिकडेच तो घास राहतो आणि मग तो दात सगळे किडून जातात आणि ते दातांच्या त्या कॅव्हिटीज ज्या असतात त्या मोर टुवर्ड्स द चिक साईड म्हणजे गालाच्या इकडच्या बाजूला तुम्हाला आढळणार त्या. तुम्हाला चेकच करायचे असतील मुलांच्या कॅव्हिटीज तर मग तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. अच्छा. ओके. Yes. असं म्हणजे करून वरवर बघून हां, उपयोग या नाहीये, तर साईडला तुम्हाला सगळ्या चेक side. करावे लागतील इनर सरफेसला. अच्छा. हां. ओके. कारण की घास ठेवायची जागा तिकडेच असते ना. तर करेक्ट. तिथे मोस्टली तुम्ही चेक करू शकता त्यांच्या कॅव्हिटीज. अच्छा. हां, हे जास्त आपल्याला प्रमाणात हे कोविड वगैरे मध्ये जेव्हा हो. मुलं जास्त स्क्रीन टाईम किंवा त्यांचे क्लासेस ऑनलाईन वगैरे हो. होत होते आणि फ्रिक्वेंट स्नॅकिंग पण त्यांचं चालू होतंय
त्याच्यामुळे पण बऱ्याचदा ते दिसतं बघायला. अच्छा. हां. ओके. येस. मला ना आणखीन एक असा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, मे बी तुम्हाला ऑडही वाटेल, पण हां. असं होतं जनरली सगळ्यांना वाटतं डेंटल ट्रीटमेंट इतक्या महाग का असतात? डेंटल ट्रीटमेंट महागपेक्षा एक तर असतं की 2 रिझन्स आहेत. नंबर 1 की मोर यू वेट द मोर इट विल गेट वर्स. म्हणजे जी गोष्ट तुमचं साधं चेकअपनी किंवा याच्यानी क्लिनिंगनी होऊन जाईल, तर तसं तसं ते जितकं तुम्ही डिले कराल तितकी ती महाग होत जाईल. म्हणजे ऑब्व्हियसली द क्लिनिंगचे चार्जेस विल बी लेस दॅन मोर. त्याच्यानंतर देन विल बी अ स्टेप फॉर कॅव्हिटी. मग त्याच्यानंतर खर्च तुमचा वाढत जाईल, मोर फॉर रूट केनाल्स, अँड लास्ट ऑप्शन इज एक्स्ट्रॅक्शन अँड इम्प्लांट्स. म्हणजे तसं जेवढं तुम्ही डिले कराल तर तेवढं ते खर्च वाढत जाईल. तर डेंटल ट्रीटमेंट इज नॉट कॉस्टली, द मोर द निग्लेक्ट मेक इट मोर कॉस्टली. ओके. आय कॅन से दॅट. अँड दुसरं एक असं आहे पर्स्पेक्टिव्ह त्याला, की दातांचे जे प्रॉडक्ट्स असतात किंवा जे मटेरियल्स आम्ही यूज करतो, एक तर ती मशिनरी इट्स लिटिल एक्सपेन्सिव्ह, आणि सेकंडली जे मटेरियल्स वगैरे जे यूज करतो इट्स मोर इम्पोर्टेड. तर त्यामुळे त्याचं कॉस्टिंगमध्ये थोडंसं वाढतं. ओके. हां. सो दॅट्स वाय इट मेक इट मोर कॉस्टलियर अच्छा. हां, ॲज कम्पेअर्ड टू द नॉर्मल अदर ट्रीटमेंट्स. येस. रूट केनल वगैरे जेव्हा केलं जातं तेव्हा जनरली कॅप बसवली जाते Yes. दातांवर बऱ्याच Yes. याच्यामध्ये. तर ती कॅप बसवल्यानंतर असं कधी होऊ शकतं का की ॲक्सिडेंटली ती गिळली गेली हो. आणि गिळली जर गेली तर मग पुढे काय? हां, खूपदा असं आम्ही तर जेव्हा बसवतो तेव्हा पेशंटला खूप गाईडलाईन्स आणि इन्स्ट्रक्शन्स देतो, की तुम्ही चिकट पदार्थ नाही खायचे. ओके. खूपदा पण 1 वर्ष त्यांच्या लक्षात राहतं. मग नंतर जसं वेळ जातो ते पण ते विसरतात, की हो. म्हणजे खायला एकदा सुरुवात झाली तर त्यांना ते विसर पडतोच. आणि मग काय असतं, की जशी ती थोडी आपल्या तोंडात हो. हलकी ढिली पडते, ती एकदम नाही निघत कुठलीच कॅप. अच्छा. ती हलकी हलायला लागते. ओके. आणि जसं ते रिअलाईज आपल्याला होतं, की ती हलते, तर दॅट मोमेंट यू शुड गो टू अ डेंटिस्ट. अच्छा. हां. पण खूप लोकं नाही तसं करत. तर ते लोकं तशीच ठेवतात हलणारी कॅप. मग काहीतरी खाण्यात येतं चिकट पदार्थ, किंवा मग ती घासासोबत गिळली जाते. हो. पण ती मग ती गेलीच, आता गेलीच आहे, तर मग ती निघून जाईल. Right. पण जर तुम्हाला कुठे असं वाटतं, की तुम्हाला अडकलंय किंवा काय असं घशात वगैरे, देन वी हॅव टू मग ते आपल्याला त्याला ट्रॅक करावं लागतं. राईट. हां, सोनोग्राफी म्हणा, मग त्याच्यानंतर ते सगळ्या गोष्टी आपल्याला ट्रॅक करावं लागणार. मग आपल्याला त्याच्यासाठी मग फर्दर इन्व्हेस्टिगेशन्स वगैरे करावे लागतात. अच्छा. हां. बट जसं लहान मुलं कोणी कॉईन्स गिळल्या जातं ना, हो. तर त्याचप्रमाणे तसं असतं. सो असं जर कधी झालंच तर इतकं पण त्रासदायक हां, नाही तुम्हाला काही? इतकं घाबरण्यासारखं नाही म्हणता येणार, पण होतं, कधीतरी होतं असं अच्छा. सांगतात, पेशंट आम्हालाच सांगतात, की असं झालं होतं. ओ. तर त्यामुळे जसं आम्ही सांगतो, की थोडं तुम्हाला वाटतंय तर काढून ठेवून द्या. राईट. आणि जर नाही तुमच्या ह्याच्यानं नाही निघतंय, तर तुम्ही नियरेस्ट डेंटिस्टकडे जा आणि ते काढून देतील तुम्हाला. बरोबर आणि आहे. मग ते काढून मग ती वापस चिपकवून पण देतील. अच्छा. हां, त्याच्यानी ते तुमचं फर्दर प्रॉब्लेम्स कमी होतील. ओके. हां, कारण की इट्स डेंजरस ना. हो, हो, म्हणजे हो, चांगल्यानी हो. गेलं तर ठीक आहे, बट कधी काय म्हणजे होऊ हे पण होऊ शकतं. शकतं. राईट. तर म्हणून इट्स बेटर टू अवॉइड इट. येस, येस, येस. त्याच्याने आणखीन एक ना पूर्वी ना दात म्हणजे काय म्हणूयात म्हाताऱ्या लोकांचे कवळी बसवली जायची. बरोबर. आणि आताही बसवतात. हां. पण आता डायरेक्टली इम्प्लांट्स पण करतात. येस. हो. तर त्याच्यामध्ये नक्की ती काय प्रोसिजर आहे आणि कधी केली जाते? इम्प्लांट्स आता खूप इझी झालेलं आहे. म्हणजे हां, इझी आणि कसं असतं, इट्स पर्मनंट. पर्मनंटपेक्षा आपण म्हणता येईल की फिक्स्ड. राईट. कवळी कशी लोकं आधी म्हणजे ते एक नाही म्हटलं तरी एक हे असतं, की काढा, ठेवा. म्हणजे त्यांना ते जीवावर येतं बऱ्याचदा. तर आजकाल आम्ही ते ऑप्शन पण सांगतो, की जसं इम्प्लांट्समध्ये
विदिन 10 to 15 डेज आपल्याला पहिले ते प्रोव्हिजनल आम्ही देतो कवळी लावायला. कवळीसारखंच असतं ते होल सेट ऑफ न्यू टूथ ओके. विथ द हेल्प ऑफ इम्प्लांट सपोर्टेड प्रोस्थेसिस म्हणतात त्याला. अच्छा. आणि मग त्याच्यानंतर जसं बोन म्हणजे जर जुने काही दात असतील त्याला रिप्लेस करून आपण त्याच्यात इम्प्लांट्स टाकतो विदिन द सेम अपॉइंटमेंट. आणि मग त्याच्यानंतर वी रिप्लेस इट विथ द परमनंट सेट ऑफ टीथ ओके. टिल द म्हणजे जखम भरेपर्यंत आपण त्याला प्रोव्हिजनल प्रोस्थेसिस ठेवतो. अच्छा. म्हणजे जेणेकरून त्यांना ज्यांना दातं नाही आहे त्यांना जर कुठे बाहेर फिरायचं वगैरे पण हो, असेल हो. तर त्यांना ते पण ऑप्शन आहे की तुम्ही फिरू पण शकता. बरोबर. म्हणजे यात काय इतकं सोपं झालेलं आहे ह्या गोष्टी. अच्छा. हो. हां. आणि शिवाय ते फिक्स जे आहे की ते पण आहे की Right. काढण्याचं कटकट नको आहे हो. तर ते पण खूप इझी झालेलं आहे. तर Actually. मोस्ट ऑफ द पीपल आजकाल प्रिफर करतात की Implants is हां, better. म्हणजे बरेच म्हणतात नको आम्हाला घालण्याचं नको आहे. तर आम्ही मग त्यांना सांगतो की इम्प्लांट्सचं ऑप्शन आहे आणि इट्स व्हेरी अच्छा. इझी आता त्याच्यासाठी. विजडम टूथ बद्दल मला तुम्हाला विचारायचंय की विजडम टूथ किंवा मग अक्कलदाढ ज्याला आपण म्हणतो हो. ती इतकी त्रासदायक का असते? ती सरळ कधी आयुष्यात येऊच नाही शकत का? म्हणजे जेवढ्यांचं ऐकलंय ना हो. की ते एक तर काढावीच लागते, नाहीतर ती इतकी त्रासदायक असते की दुखतंय, हे होतंय आणि मग वाकडी चालली आहे, असंच झालंय म्हणून काढावी लागली. मग ह्या हो. दातांचं असं का होतं? कारण की कसं झालंय की आता जसं जसं इव्हॉल्युशन होत आहे तसं जसं माणसाचा जबडा पण छोटा होत चाललाय. ओके. तर आता त्या विजडम टूथ येत तो आहे पण त्याला जागाच नाही आहे यायला. अच्छा. तर त्यामुळे ते असं झालेलं आहे की एवढीशा जागेत जर खूप सारे लोक बसलेत हो. तर ते कसं काय करतील ना ॲडजस्ट स्वतःला. तर मग तसंच आहे ते 3 सीटर सोफामध्ये 5 लोक बसायला गेले तर कसं होईल. तर तसं जबड्याचं पण तसंच आहे. तर म्हणून मग तिला बिचारीला यायला जागा मिळाली तर ती सरळ येऊ शकते किंवा मग ती नाही जागा मिळाली तर तिथे अडकून पण राहू शकते. पण कसं आहे की ती जर त्रास नसेल देत तिच्यामुळे काही दुसरं प्रॉब्लेम्स नसतील होत तर यू कॅन गेट इट रिमूव्ह. सॉरी यू कॅन कीप इट ॲज इट इज. ओके. जर त्याच्यानी तुमचे समोरचे चांगल्या दातांवरती कुठे परिणाम होत असेल किंवा कॅव्हिटीज होत असतील त्या दातामुळे म्हणजे कुठे फूड लॉजमेंट होत असेल तर पण ते पण तुम्हाला डेंटिस्टच सांगतील. हो, हो. हां. तर की हे ठीक आहे किंवा हे काढून घ्यायचं आहे. तर मग ते तुम्हाला एकदा त्यांना चेक करावं लागेल. तर ओके. त्यामुळे पण ती कुठली किडली असेल तर ती तुम्हाला डेफिनेटली त्रास देऊच शकते किंवा येताना कुणाकुणाची अक्कलदाढ खूप त्रास देते. तर मग अच्छा. त्या केसमध्ये आपल्याला काढावी लागू शकते. अच्छा. येस. असं कधी झालंय का की डेंटल चेकअपसाठी कोणी आलंय किंवा आणि तुम्ही ते चेकअप करताना तुम्हाला आधीच त्यांचे दात किंवा गम्सला बघून लक्षात येऊ शकतं का एक की त्यांना Yes. पुढे जाऊन काही प्रॉब्लेम्स आणखीन हेल्थ इश्यूज होणार आहेत हो. का? काय असतं की ओरल कॅव्हिटी इज अ गेटवे ऑफ सर्टन डिसीजेस. नाही. या सर्टन प्रॉब्लेम्स म्हणजे आता बरेचदा आम्हाला असं तोंडात बघून सुद्धा खूपदा आम्ही लोकांना पॉइंटर्स देतो. अच्छा. मग त्यांना आम्ही डबल चेक करायला सांगतो. एक तर केस आली होती आमच्या क्लिनिकला तर त्याच्यात त्यांना म्हणजे जिभेत छोटासा अल्सर झाला होता. ओके. तर आम्हाला असं आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही एकदा चेक करून घ्या. अच्छा. कॅन्सर अर्ली सायन्स ऑफ कॅन्सरचे असे आम्हाला जाणवले. ओ. तर त्यांनी लगेच तात्काळात 2दा त्यांना वापस पण पाठवलं त्यांनी. अच्छा. पण मग त्यांना आम्ही परत एकदा पाठवलं तर मग तेव्हा त्यांनी चेक करून घेतलं तर मग खरंच त्यांचं निघालं अँड देन पण लवकर याच्यात त्यांना कळलं Early अर्ली stage. स्टेजेसमध्ये. ओके. तर त्यामुळे त्यांचं बरं झालं. तर ओके. ही वॉज लाईक त्याच्यामुळे त्यांना खूप हे अच्छा. झालं बरंच हे पडलं. आणि सेकंडली काही काही जसं आजार आहेत जसं डायबिटीज म्हणा किंवा दुसरे जसे कॅन्सर दुसऱ्या प्रकारचे कॅन्सर्स जे असतात ते पण लवकर आपण त्याचं निदान लागू शकतं. अच्छा. सो हां. दातांकडे किंवा हिरड्यांकडे Yes, oral yes. ह्याच्यात बघून Yes. लक्षात येतं. जसं गम्सचे जे डायबिटीजचे जे पेशंट्स असतात त्यांच्या तोंडात गम्सच्या रिलेटेड बरेच आजार दिसतील किंवा ओके. थोडेसे टीथ लूजन अप दिसतील. तर अच्छा. आम्ही त्यांना विचारतो तुम्हाला आहे का नाही. म्हणजे तुम्ही कधी शुगर तपासली होती. हम्म. ते सांगतात नाही आम्हाला नाही आहे किंवा गरजच नाही पडली अजून अच्छा. बघितलीच नाही आम्ही. तर आम्ही त्यांना मग सांगतो नाही एकदा बघून घ्या. हम्म. तर मग ते म्हणतात ठीक आहे. मग मग कधी चेक केल्यावरती मग त्यांना असं जाणवतं की हो हो आहे. तर मग ते मग सांगतात की हो अच्छा. वगैरे. हां. मग किंवा मग जसं कॅन्सर्स म्हणा कोणाला ते तंबाखू किंवा त्याच गुटखा ठेवायची
सवय असते. तर तिथे ते अर्ली सायन्स म्हणजे तिथे दिसतंच आम्हाला पॅच. अच्छा. ते पॅचेसच आढळून येतात कुठे कुठे तोंडात. तर मग आम्ही त्यांना सांगतो की तुमचं सुरू झालेलं आहे, तर तुम्ही एकदा चेक करा, किंवा त्या स्टेजला तरी ते रिव्हर्सिबल असतं. ओके, हां, बरोबर आहे. मग नंतर मग एकदा वाढलं तर मग मग त्याच्यानंतर त्याचं अजून सिव्हिअरिटी वाढत जाईल. तर मग ते या स्टेजला तुम्ही बंद करायचं असेल तर ते तुमचं रिव्हर्स होईल. मग ते ओके. पण आम्ही त्यांना सांगतो. मग काही काही स्टेजेस मग ते लवकर म्हणजे आम्ही त्यांना जर लवकर सांगितलं, पण तेच आहे की त्यांनी जर लवकर आले तर हे सगळं हो, प्रिव्हेंटिव्ह हो. जे आहे ते होऊ शकतं पॉसिबल. उशिरा आले तर मग ते मे बी लेट स्टेजेसमध्ये मग आम्ही पण हेल्प नाही करू शकत ना त्यांना. राईट. तर दॅट्स वाय. तुम्हाला असा ट्रेंड काय वाटतो? म्हणजे आपण आता केव्हापासून डिस्कस करतोय, तर ह्याच्यातून एक आपण केव्हाच एक मुद्दा येतोय, की लवकर आलं तर बेटर हो. असतं. पण मग ह्याचा अर्थ मोस्ट ऑफ द पेशंट्स उशिराच येतात का? की हां. सगळं झाल्यावरच की राईट. खूप त्रास होतोय तेव्हाच येतात डेंटिस्टकडे, की शिस्तबद्ध पण आहेत, की नाही आलेत की वर्षातून 2दा व्हेरी यायलाच रेअरली पाहिजे? 1% ऑफ द पॉप्युलेशन आहे जी खूप येते. ओह! शिस्तबद्ध जे तुम्ही म्हटलं. बट मोस्ट ऑफ द पीपल तर जेव्हा जोपर्यंत लेट होत नाही, आणि खूप तर पेशंट्स असे असतात की जे 1-2दा मेडिसिन्स घेऊन जातात. मग अच्छा. जेव्हा एकदा आता बघतो खाऊन की कसं होतंय, किंवा दुसऱ्यांदा खाऊन बघतो तरी अच्छा. कमीच नाही होतंय. राईट, राईट. कारण दात एक अशी वस्तू आहे की ज्याचं कीड जी आहे ना ती मेडिसिन्सनी कमी होऊच नाही शकत. अच्छा. हां, ती कीड जी असते ना ती वन्स झाली तर त्याचं तुम्हाला ट्रीटमेंट करणं भागच असतं. मोर तुम्ही जितकं डिले करता मग ती अजून वाढत असते. मी नेहमी माझ्या पेशंट्सला एक एक्झाम्पल देते. तुम्ही जसं ॲपल बघाल, थोडंसं त्याला कीड लागलेली असते. तर ती मी 4 दिवसानंतर जर ती कापून बघाल तर त्याचं काय झालेलं असतं ॲपलचं, तो आतून किती काळा झालेला असतो. तसंच दाताचंही असतं. तर ती कॅव्हिटी तुम्ही तशीच ओपन ठेवली तर ते मला सांगतात की नाही मी तिकडनं खाणारच नाही आहे. पण तुम्ही जरी नाही खाणार तरी ते ओरल फ्लुइड्स म्हणा, सलायवा हो. म्हणा, तुम्ही जे काही ते जाणारच ना, तिथे बॅक्टेरिया जाणारच. बरोबर आहे. तर ते अजून त्याला आतून दाताला पोकळ करत जातील आणि ते मग अजून खराब होत जातं ना. तुम्हाला तो दात वाचवायचा पण आहे आणि मग आम्ही त्यांना तेच सांगतो की ते मेडिसिन्सनी ते थोडंसं तुमचं पेन कमी होईल, पण ते इट विल मेक इट मोर वर्सन. बरोबर आहे. तर मग याच्या मागे कारण तुम्हाला काय वाटतं, की फक्त फिअर हा फॅक्टर आहे, की ज्याच्यामुळे लोकं डिले करतात डेंटिस्टकडे येणं, की पेन म्हणजे काय रिझन्स असू शकतात त्याच्यात? एक तर मला असं वाटतं की निग्लिजन्स तर आहेच. सेकंडली एक आहे की अवेअरनेस एवढा आलेला नाही आहे की आपल्याला दाताविषयी, कारण की दातांचे डिसीजेस पण इकडे-तिकडे स्प्रेड होतात. अजून त्याचे एवढ्या सायंटिफिक स्टडी आलेल्या नाही आहेत, बट आता येत आहेत बऱ्याचदा की दातांमुळे बऱ्याचदा आपल्याला हार्ट डिसीजेस म्हणा, लंग डिसीजेस म्हणा, ते सगळं पण होतंय. ओके. अजून 100% त्याचे केस स्टडीज चालू आहेत. बट नॉट 100%. बट आता यंग जनरेशनमध्ये थोडा अवेअरनेस येतो आहे, असं नाही आहे. बट तरी आहे मेडिसिन घेणारी पॉप्युलेशन, लवंगी पॉप्युलेशन, लवंग्याचं तेल सध्या लावून ज्यांचं टाळत आहे ते टाळायचा प्रयत्न टाळायचा करतात. प्रयत्न करतातच. ओके. तर त्याच्यासाठी आहे. मग आम्ही सांगतो की जितकं तुम्ही डिले कराल मग ते कॉस्टली होत जाईल. हो. तर त्यामुळे मग आता मग शेवटी त्यांच्यावरती आपल्याला अवलंबून राहायचं आहे. मॅम मला आणखीन एक तुम्हाला असं विचारायचं की कॉस्मॅटिक ट्रीटमेंट्स ज्या असतात दाताच्या, तर त्याच्यामध्ये नक्की काय करता येऊ शकतं? म्हणजे दात सरळ करता येणं हेच रिलेटेड आहे, की छान व्यवस्थित दात लाईनिंग होतील, की अदरवाईज पण त्याचे काही फायदे आहेत? बरोबर. तर कसं असतं दात कॉस्मेटिक ट्रीटमेंट एक तर आहेच की एस्थेटिक वाईज तुमचं म्हणजे सुंदर दिसणं एक असतंच. बट खूपदा असं पण गैरसमज पण असतो लोकांना की ऑर्थो म्हणजे तार लावली आहे बाबा, तर एक हे असतं की ताराला चांगलंच दिसायचं म्हणूनच तार लावायचे म्हणजे, तर ते एक रिझन नसतं. म्हणजे ओके. बरेचदा फंक्शनल बघायला गेलं की म्हणजे दाताला दात लागणे किंवा सगळे दातं एका अलाइनमेंटमध्ये येणे हे बरोबर पण आहे. एक इम्पॉर्टंट असतं. नाही तर मग नंतर आपल्याला त्या मुलांमध्ये आढळू शकतं की जसे क्रुकेट म्हणजे एकावरती एक दातं असतील तर मग त्यांना त्या केसेसमध्ये त्यांना जास्त क्लिनिंग ते व्यवस्थित करू नाही शकत. मग त्यांना जसं साफ करायला अवघड गेलं की त्या मुलांना जास्त कॅव्हिटीज पण होऊ शकतात. हो. तर मग ते सगळे प्रॉब्लेम्स नंतर कमी होऊ शकतात ना त्यांचे. बरोबर किंवा आहे. स्पेसेस असतील ज्या केसेसमध्ये स्पेसेस असतील की तिथे अन्न अडकू शकतं.
मग त्या केसेसमध्ये अन्न अडकलं की जर क्लीन नाही झालं तर त्यांना पटकन कॅव्हिटीज होऊ शकतात. बरोबर आहे, बरोबर आहे. तर म्हणून हे सगळे रिझन्स पण असतात की फंक्शनल वाईज की जे नंतर लॉंग टर्मच्या हिशोबाने की ऑर्थो ट्रीटमेंट विल बी हेल्पफुल फॉर देम. Okay. मग त्याच्याने इझी फॉर पेरेंट्स ऑल्सो जर तुम्ही लवकर त्यांना करून घेतलं. आणि आणि कसं असतं की एस्थेटिक तर असतंच एक रिझन. जर तुमचं कुठलं इंडस्ट्री म्हणजे जसं तुमचं कुठलं काम असेल की मोर कॅमेरा बेस्ड किंवा स्क्रीन बेस्ड काम असेल तर मग ते ॲस्थेटिक वाईज तर येतच. त्याच्याशी निगडीत बऱ्याच ट्रीटमेंट आजकाल इव्हॉल्व झालेले आहेत. Okay. जसं कॉस्मेटिक, जसं व्हाईटनिंग, टीथ व्हाईटनिंग, हो. म्हणजे ज्याच्यात दात आपण व्हाईट करतो. पण व्हाईट म्हणजे असं लोकांना खूप गैरसमज असतो की एकदम व्हाईट होतात. म्हणजे जसं ती टाईची ॲड असते ना तर ते तसं नसतं की ते एक चित्र दाखवतात ज्याच्यात एकदम काळा मळकट ड्रेस असतो आणि दुसरा म्हणजे की एकदम पांढरा शुभ्र. हो. तर ते तसं पण नसतं. म्हणजे त्यांचं असतं की एक शेड लाईट होते कधी पण. ओके, अच्छा. हां. तर एक शेड लाईट असते दाताची, जी आपल्या अच्छा. बरेच शेड असतात आपल्या तोंडात. मग ते एक शेड लाईट असतात. ते पण आम्हाला मिसकन्सेप्शन असतो लोकांना की माझे दात आता खूप एकदमच पांढरे होतील. हो, तर ते हो. पण आम्हाला सांगावं लागतं की नाही, ते एका लेव्हलला जाऊन होतात ते. ओके, हां. ओके. तर एक पेशंटबद्दल पण सांगते मी. जसं त्यांनी ती एक लेडी होती. मे बी बिकॉज ऑफ द फायनान्शियल इश्यूज ऑर सो. तर त्यांनी बऱ्याचदा टाळलं. म्हणजे लहान असतात मुलं तर ते शी वॉज फ्रॉम अ लोअर मिडल क्लास. तर तर ऑब्व्हियसली दातांवरती तेवढं त्यांनी फोकस नाही देऊ शकल्या त्या. मग आता ओके झालं असेल सिच्युएशन वगैरे तर त्यांची केम टू मी की मला आता बसवायचे आहेत बाबा दातं. तर मग आता मी तिला दातं वगैरे बसवून झालेत. तर मग आफ्टर 1 इयर ऑर सो शी केम टू मी. मग मला त्यांच्या हेल्थमध्ये बराच चेंज वाटला. हो, हां, वॉव! तर मी त्यांना असं विचारलं की म्हणजे आता माझ्या लक्षात नाही आहे की असं की मी दातं असं एकदम एका वर्षाने त्या भेटल्या मला. तर मला असं लक्ष गेलं त्यांच्या फेसकडे म्हणा, त्यांच्या ह्याच्याकडे. तर मी त्यांना खूप छान दिसताय तुम्ही, काय बदल घडला बाबा? तर मग त्या म्हणाल्या की तुम्ही विसरले तुम्ही मला दातं बसवले होते. मला आता त्याच्याने मला खायला आलं. तर मग ते ओह! खाऊ शकले. तर त्याच्याने माझं हेल्थ वाढली ओह! आणि आता म्हणूनच म्हणजे तुम्ही म्हणजे त्यांनी मला असं थँक म्हणजे मला पण चांगलं वाटलं ॲक्चुअली की अरे वाह! म्हणजे कुठेतरी इतका त्यांना त्रास होत होता, हां. की त्यांना हो, खाता हो. पण येत नव्हतं आणि त्यांची येस, हेल्थ इतकी खराब येस, होत येस. होती. म्हणजे ते जे चुरून खायचे किंवा हो, हे करून खायचे. मग त्यांना दातं बसवल्यावरती कुठेतरी ते असतं ना हो. आणि व्यवस्थित त्यांचं बऱ्यापैकी नॉर्मल हां, सुरू हां. झालं. नॉर्मल लाईफस्टाईल चालू झाली आणि ते जे त्यांच्या मनात जे आहे ते खाऊ शकले. राइट, तर राइट. त्याच्यानी पण असतं बरेच आवडी-निवडीच्या हिशोबाने हो. खाल्ल्याने पण आपली हेल्थ चांगली होते ना. ॲक्चुअली. तर तर त्यामुळे ते एक मला तो एक प्रसंग मला एकदम आठवतो आणि मला सही चांगलं आहे. वाटतं ते. मस्त. हां. आणि प्रेग्नन्सीमध्ये पण डेंटल ट्रीटमेंट होऊ शकते? हां, तो बऱ्याच मुलींना असं वाटतं की प्रेग्नन्सीमध्ये नाही होऊ शकत. पण होऊ शकतं. म्हणजे अच्छा. कुठल्या ट्रीटमेंट्स नाही पण होत. पण सेकंड ट्रायमेस्टर जो असतो इट्स अ सेफ पिरियड. ओके. हां, तर त्या याच्यात बऱ्याच ट्रीटमेंट आपण करू शकतो. ओके. कारण प्रेग्नन्सीमध्ये काय असतं की एक तर हॉर्मोन्स तुमचे वरखाली सगळे काही होतात. हो, हो. तर त्याच्यामुळे गम्सची रिलेटेड प्रॉब्लेम्स तुम्हाला यायला लागतात. ओके. तर इट्स बेटर की तुम्ही अर्ली स्टेजेस म्हणजे फर्स्ट एकदा डेंटिस्टला दाखवलं तर ते क्लिनिंग वगैरे जे काही तुम्हाला सजेस्ट करायचं असेल ते करून घेतील. फक्त जे मोर ॲडव्हर्स ट्रीटमेंट आहे जसं एक्स्ट्रॅक्शन म्हणा, रूट कॅनल्स म्हणा, ते सेकंड ट्रायमेस्टरमध्ये करू शकतो. अच्छा. किंवा फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये जर त्रास झालाच त्यांना तर आपल्याला गायनेकोलॉजिस्टच्या हेल्पनी ओके. ॲडवाईसनी जे काही मेडिकेशन्स त्यांना देता येईल तर आपण देतो. बट ओके. देन वी सजेस्ट की सेकंड ट्रायमेस्टरमध्येच ट्रीटमेंट करून घ्यायला पाहिजे. कारण अगेन थर्ड ट्रायमेस्टरमध्ये जर त्रास झाला तर मग ते नाही हो, करता हो, येत. हो. आणि सेकंडली बिफोर प्रेग्नन्सी ऑल्सो आय वूड लाईक टू ॲडवाईज की जसं तुम्ही प्लॅन करताय हे कन्सीव्ह करायचं तर यू कॅन जस्ट गेट इट वन्स चेक्ड की तुमच्या तोंडात काही प्रॉब्लेम नाही आहेत. कारण की अगेन गोईंग थ्रू द स्टेज ऑलरेडी आपलं सगळं काही इतकं वरखाली असतं. तर त्यामुळे इट्स बेटर ना टू एकदा चेक करून घेतलेलं
असतं तर मग ते इझी पडतं. म्हणजे लवकर डेंटिस्ट तुम्हाला सांगेल की हे ट्रीटमेंट तुम्ही आधीच कंप्लीट करून घ्या आणि मग देन यू कॅन प्लॅन अहेड त्याच्या. आणि सेकंडली अजून एक गोष्ट आहे की जसं प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे एक्सरेज वगैरे पण आपण घेऊ शकतो. एक लेड एप्रन असतो आमच्या इकडे. अच्छा, सो हां. एक्सरेस करू Yes. घेऊ शकता, येस, करता येतात. खूप तर नाही घेऊ शकत, बट आपल्याला जेवढे गरज पडतो लेड एप्रन्स असतात. इट ॲक्ट्स एज अ बॅरियर. ओके. त्याच्याने आपण लेड एप्रन्स घालून एक्सरेज वगैरे इमर्जन्सीसाठी जर रूट कॅनल करायची गरज पडली किंवा विजडम टूथ काढायची गरजच पडली तर त्या केसेसला जिथे पेशंट खूप पेनमध्ये ॲगनीमध्ये आहे तर त्या केसेससाठी आपण करून घेऊ शकतो. अच्छा, त्या केसेससाठी सो ऑप्शन्स आहेत म्हणजे. येस ऑप्शन्स आहे की असं नाही आहे की बिलकुलच काही ऑप्शन नाही आहे. तर आजकाल तर Okay. होत्यात बऱ्याच केसेस आम्ही स्वतः पण करतोच. मॅम, मला तुम्हाला असं विचारायचं की कॉस्मॅटिक ट्रीटमेंट्समध्ये काय काय नक्की करता येऊ शकतं? हो, कॉस्मॅटिक ट्रीटमेंट मध्ये आजकाल खूप इव्हॉल्व झालेलं आहे. जितके पण सुंदर स्माइल्स वगैरे तुम्ही जे बघता तर त्याच्यात बरेच कॅप्स आणि विनियर्स आणि लॅमिनेट्स वगैरे असतात. ते आपण दातांना सुंदर बनवायला, व्हाईट बनवायला, त्याला एक एस्थेटिक स्माईल द्यायला किंवा त्याच्यात बरेच छोट्या मोठ्या सर्जरीज कराव्या लागतात. तर ती जी सुंदर स्माईल म्हणा यायला तर त्याच्यात एस्थेटिक डेंटिस्ट्री किंवा कॉस्मेटिक डेंटिस्ट्रीचा खूप मोठा हात असतो. ओ वाव, हां, सही आहे. जितक्या पण सुंदर ॲक्ट्रेसेस म्हणा किंवा ते ते त्यांची स्माईल लाईन जी आहे त्याच्या मागे एक डेंटिस्ट का हात आहे. जसं ओ. एका सक्सेसफुल आदमी के पीछे एक औरत का हात असतो तसंच सक्सेसफुल स्माईल के पीछे एक डेंटिस्ट का हात होता है. खरंय. सही आहे. यू कॅन सी. मॅम, आणखीन एक आहे ना की ब्लिडिंग गम्स हा खूप म्हणजे युजली सगळ्यांनाच कुठे ना कुठे कधी ना कधी हो. होणारा त्रास आहे. ॲक्च्युली ब्लिडिंग गम्स इज अ अर्ली साईन. तुम्ही अच्छा. एक ऑब्झर्व करू शकतात. म्हणजे मी सगळ्या लोकांना पण सांगेन की जर तुम्हाला असं समजत आहे की तुम्हाला कुठेतरी ब्रश करताना किंवा कारण की कसं आहे ऑल द प्रॉब्लेम्स ऑफ इन द ओरल कॅव्हिटी आर ऑल सायलेंट डिसीजेस. ओके. म्हणजे एकदा जसं तुमचं म्हणजे वाढलं गम्सचे प्रॉब्लेम्स पण खूप नंतर तुमच्या लक्षात येतात. अच्छा. हां, जर कुठेतरी किंवा कॅव्हिटी पण झालेली असते तर कुठे मेडिकेशन्स खाऊन पण ती पण खूप नंतर कधी दुखतं, कधी थांबून पण जातं. त्यामुळे असं कंटिन्युअस होतोच पेन सगळ्यांना असं नाही आहे. तर काही जे अशा गोष्टी आहेत ज्याच्यानी ते लक्षात घेऊ शकतात लोकं, की जसं एक झालं की ब्रश करताना थोडं कुठे ब्लिडिंग होतंय हो, का? हो. तर इट इज अ अर्ली साईन म्हणजे पॉइंटर्स की तुम्हाला आता दाखवायला पाहिजे बाबा. आणि कुठेतरी तुमचं कुठे जेवण अडकतंय का? ते पण तुम्ही लक्षात घेऊ शकता. ज्याच्यानी हां, म्हणजे कुठे कॅव्हिटी आहे का? तर ते पण आपल्या लक्षात येतं. आणि तर ते प्रिव्हेंट कसं करायचं मग ब्लिडिंग गम्स? त्यासाठी ब्लिडिंग गमसाठी तुम्हाला जर ॲडवाईस केलं असेल, स्केलिंग म्हणतात जसं आम्ही सांगितलं स्केलिंग आणि क्लिनिंग. स्केलिंग केल्याने काय असतं की जे हिरड्या असतात त्या फुगतात. म्हणजे जो आपण जसं आपण जेवण करतो जर आपले दात व्यवस्थित क्लीन नाही होत तर टर्न्स इंटू प्लाक. प्लाक जे असतं ते दाताला चिटकलेलं असतं आणि मग ते दाता आणि गम्सच्या हिरड्यांमध्ये एक जागा बनवतं. तर जिथे गम्स दातांना पूर्णपणे चिपकायला हवेत तिथे ते प्लाक जमा असतो, तो थर जमा असतो. आणि मग त्यामुळे तिथे काय असतं की इन्फेक्शन होतं, इन्फ्लेमेशन होतं. इन्फ्लेमेशन झालं की जर आपण धक्का लागला ब्रशचा म्हणा तर ते तिथनं रक्त निघायला लागतं. तर त्याच्यासाठी डेंटिस्ट काय करतात की ते स्केलिंग म्हणजे जे दात आणि गम्सच्या मधलं जे सरफेस आहे त्याला क्लीन करून घेतात आणि वापस मग गम्स चिपकतात दातांना व्यवस्थित. आणि मग हळूहळू ते हेल्दी होऊन जातात आणि मग तुमचं ब्लिडिंग कमी होऊन जातं. आणि मग तेच स्टेप असते की जर ते वेळेत क्लीन नाही झाले तर मग हळूहळू ती गम्सची लेवल खाली होत जाते आणि मग ते काही दिवसांनी दात तुमचे ढिले पडायला लागतात आणि हालायला लागतात. म्हणून ते वेळेत केलेलं चांगलं असतं. एकदम हे आज आणि उद्यामध्ये नाही होत, त्याला व्हायला बरेच महिने किंवा वर्ष लागतात. म्हणून ॲज अ कॉमन मॅन हे सगळे सायन्स बघायला हवेत की कुठे काही प्रॉब्लेम तर नाही आपल्या दातांमध्ये. म्हणजे आधी दात माझे चिपकले होते, मग आता गॅप्स का वाढायला लागले आहेत. तर त्याच्याने तुम्हाला
कळेल की तुम्ही डेंटिस्टकडे जायला हवं, की कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे आपल्या दातांमध्ये ज्याच्यामुळे आपल्याला जर अर्ली हेल्पची गरज असेल तर दे कॅन टेल यू. ओके मॅम, मला तुम्हाला ना एक लास्ट प्रश्न असा विचारायला आवडेल की दातांचे प्रॉब्लेम्स प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही काय ॲडवाईस कराल? एक तर सगळ्यात आधी हे आहे की आय विल ॲडवाईस की सगळ्यांनी 6 महिन्यातनं किंवा एका वर्षातनं एकदा डेंटल व्हिजिट करायलाच पाहिजे. कारण की मोर अर्ली तो प्रॉब्लेम डायग्नोज होईल. बरोबर. आणि फक्त इग्नोर करू नका. जसं डेंटिस्टने सांगितलं की कॅव्हिटी आहे, भरायला पाहिजे किंवा याला क्लीन करायला पाहिजे, तर ते करून घ्या. कारण की बरोबर. तेच मग वन थिंग्स लीड्स टू अनादर. Right. म्हणजे मग ती गोष्ट जी तुमची क्लिनिंगनी होते मग ती कॅव्हिटीमध्ये कन्वर्ट नाही होणार. कॅव्हिटी असेल तर ती रूट कॅनलमध्ये कन्वर्ट नाही होणार. बरोबर आणि आहे. मग ते लवकर पकडल्या जाणार, तर मग ते तुमचाच खर्च पण वाचणार आणि तुमची ओरल हेल्थ पण चांगली राहणार, बरोबर विच आहे. विल बी बेनिफिशियल टू यू ओनली, नॉट टू Actually. द डेंटिस्ट. तर आय वुड सजेस्ट की वन्स इयर लाईक ऑन युअर बर्थडेज or on your anniversaries, हम्म. you can keep it as a couple goal, or on your birthdays you Oh. can take time for yourself and do it for your own health. आजकाल जे सेल्फ टाईम म्हणतात हो. किंवा सेल्फ मी, तर मग ह्याच्यात पण तुम्ही कुठेतरी हेल्थला प्रायोरिटी द्यायला पाहिजे बरोबर आहे. आणि ओरल हेल्थला पण प्रायोरिटी द्यायला पाहिजे. निश्चित. दॅट्स माय ओनली ॲडवाईस फॉर अर्ली डायग्नोसिस. दॅट्स अ गुड आयडिया ना की कपल गोल्स तुम्ही हे असे पण ठेवायला येस पाहिजे. येस रिअली येस. नाईस. थँक्यू सो मच मॅम, तुम्ही तुमचा इतका वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि इतकं सुंदर तुम्ही आम्हाला एक्सप्लेन केलं. आणि आय एम शुअर की आता ह्या सगळ्या टिप्स सगळेजण फॉलो करून आपलं ओरल हायजीन नक्की मेंटेन करतील. थँक्यू सो मच. थँक्यू मला बोलवण्याबद्दल. आणि मला पण हेल्प, जर माझ्या बोलण्याने कोणाला हेल्प होत असेल तर म्हणजे मला ह्याच्यापेक्षा चांगलं काही हे नाही राहील. माझ्या 2 शब्दांनी कोणी मार्गदर्शन म्हणजे कोणाला जर वाटत असेल की त्यांना एक जरी लोक मोटिवेट हो, झाले किंवा हो. इन्स्पायर होतील तर चांगलं नाही, आहे. निश्चित ते झालेच असेल डेफिनेटली. माझे इतके म्हणजे थॉट्स ना क्लिअर झाले, इतक्या गोष्टी मला आज कळल्या की लहान मुलांशी रिलेटेड, स्वतःशी रिलेटेड की Yes. काय करायला पाहिजे. मेनली अवॉइड करायचं नाहीये. जर काही झालं तर वेळच्या वेळी डेंटिस्टकडे जाऊन चेकअप करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सो सिरियसली थँक्यू, तुम्ही इतका तुमचा प्रेशियस वेळ आम्हाला दिलात आणि Thank इतकं you. छान तुम्ही आम्हाला गाईड केलं. थँक्यू सो मच. बोलवण्याबद्दल मला. थँक्यू. आजच्या आपल्या एपिसोडनंतर मला खात्री आहे की डॉक्टर सायली यांनी आपल्याला ज्या ज्या छोट्या छोट्या टिप्स दिल्यात त्यातून आपल्या दातांची काळजी कशी घ्यायची हे आपल्या सगळ्यांना क्लिअर झालं असेल. त्यातनंही तुम्हाला आणखीन जर काही प्रश्न असतील तर तुम्ही डॉक्टर सायली यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. आजचा आमचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या देसी पॉड चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात देसी पॉडच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.